नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे गुगल क्रोम आहे तर त्याला डिफॉल्ट म्हणून सेट कसं करायचं. मित्रांनो, ज्यावेळेस आपण गुगल क्रोम ओपन करतो, बघा ओपन करूया आपण. मित्रांनो, या ठिकाणी मेसेज आहे गुगल क्रोम इजंट युअर डिफॉल्ट ब्राउझर. तर डिफॉल्ट ब्राउझर म्हणून सेट कसं करायचं तर ते बघूया आपण. या ठिकाणी सांगितलं की सेट ॲज डिफॉल्ट ब्राउझर. तर आता मित्रांनो, अगोदर याला क्लोज करून टाकूया आपण. याला क्लोज केल्यानंतर या ठिकाणी सेटिंग मध्ये जायचं आहे आपल्याला. सेटिंग साठी आपल्याला आपल्या कीबोर्डवरील विंडोचं बटन प्लस आयचं बटन प्रेस करायचं. विंडोज प्लस आय म्हणजे आपल्याला डायरेक्ट सेटिंग ओपन करता येईल. त्याचबरोबर आपल्याला इथे जे स्टार्ट मेनू आहे इथे जाऊन सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघा एक सेटिंगचं ऑप्शन आहे, इथून सुद्धा ते सेटिंग ओपन करता येईल. सेटिंग ओपन झाल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी हे जे ॲपचं ऑप्शन आहे ते याला डबल क्लिक करायचं आणि त्याला ओपन करायचं. त्याला ओपन केल्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, जे लेफ्ट साईडला आहे ते या ठिकाणी काही ऑप्शन दिलेले आहे आपल्याला. या ठिकाणी डिफॉल्ट ॲप्स म्हणून आहे, तर आपण याला डबल क्लिक करून ओपन करूया. बघा आता या ठिकाणी ही जी लिस्ट दिसेल तर ही लिस्ट जी आहे की यामध्ये जे ॲप्स या ठिकाणी डिफॉल्ट म्हणून सेट केलेले आहे तर ती लिस्ट या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी वेब ब्राउझरसाठी डिफॉल्ट ॲप म्हणून मायक्रोसॉफ्ट एज आहे, म्हणून आपल्याला आपलं गुगल क्रोम या ठिकाणी दिसत नाही. तर आता आपल्याला वेब ब्राउझरसाठी आपल्याला गुगल क्रोम सेट करायचं आहे, म्हणून आपण काय करूया, हे जे मायक्रोसॉफ्ट एज आहे तर याला क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी दिलेलं आहे चूज ॲन ॲप. या ठिकाणी आता आपण वेब ब्राउझर म्हणून या ठिकाणी या पुढीलपैकी कोणतंही ब्राउझर सिलेक्ट करू शकतो. म्हणून आता आपण या ठिकाणी काय करूया, गुगल क्रोमला सिलेक्ट करूया. गुगल क्रोमला सिलेक्ट केल्यानंतर एक छोटासा पॉपअप बॉक्स ओपन होईल आणि यामध्ये म्हटलेलं आहे बिफोर यू स्विच. हे जे मायक्रोसॉफ्ट एज स्विच करण्यापूर्वी ट्राय मायक्रोसॉफ्ट एज इट्स न्यू इट फास्ट अँड इट्स बिल्ड फॉर विंडोज 10 किंवा विंडोज 10 साठी हे बनवलेलं आहे, त्यामुळे हे सुपर फास्ट आहे, ते याचा वापर करा असं म्हणत आहे. परंतु आपल्याला गुगल क्रोम वापरायचं आहे, म्हणून या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला या ठिकाणी स्विच एनीवे हे जे ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे. तर करूया आपण क्लिक, कारण आपल्याला गुगल क्रोम पाहिजे आहे, म्हणून आपण याला स्विच एनीवे हे जे ऑप्शन आहे याला क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आता आपलं या ठिकाणी दिसत असेल आपल्याला की या ठिकाणी मी झूम करून दाखवतो आपल्याला. बघा या ठिकाणी वेब ब्राउझर म्हणून गुगल क्रोमचा आयकॉन आपल्याला या ठिकाणी डिफॉल्ट म्हणून सेट झालेला आपल्याला दिसून येईल. तर बघा असं या प्रकारे आपल्याला डिफॉल्ट म्हणून तो सेट करता आला. त्यानंतर आता आपण याला क्लोज करूया आणि या ठिकाणी परत आता आपण गुगल क्रोम ओपन करूया. बघा मित्रांनो, आता या अगोदरचा जो मेसेज येत होता या ठिकाणी डिफॉल्ट म्हणून सेट करा, तर तो मेसेज आता आलेला नाही. याचा अर्थ आपलं जे गुगल क्रोम आहे तर ते डिफॉल्ट म्हणून या ठिकाणी सेट झालेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण गुगल क्रोम हे डिफॉल्ट ब्राउझर म्हणून सेट करू शकतो. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केला असेल त्यांनी लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.